आज आपण बनवणार आहोत रव्यापासून बर्फी। बर्फीला जास्त वेळ न लागता 7 ते 8 मिनिटांमध्ये ही बर्फी तयार होते। घरातल्याच सामानामध्ये आपण ही बर्फी तयार करणार आहोत। खूप छान अशी ही बर्फी तयार होते। चला तर मग आपण बघूयात। येथे मी 400 ग्रॅम दूध घेतलेलं आहे। यामध्ये आपण 100 ग्रॅम साखर घालूयात। दूध आपण आता गॅसवरती तापत ठेवायचं। आपल्याला 300 ग्रॅमच दूध तयार करायचं आहे। येथे मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे। रवा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे। बाजारामध्ये रव्यामध्ये थोड्या शाळ्या असतात, तर रवा हा नेहमी चाळणीतून चाळून घ्यायचा आहे। यामध्ये आपण आता 3 चमचे बेसन पीठ घालूयात। बेसन पीठ मी घरच्याच डाळीचं दळून आणलेलं आहे, तेच 3 चमचे बेसन पीठ घालत आहे। मंद आचेवरती आपल्याला 6 ते 7 मिनिटे रवा भाजण्यासाठी लागणार आहेत। रवा आपण आधी थोडासा भाजून घेऊयात आणि नंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे। रव्याचा तुम्ही बघू शकता थोडा कलर चेंज झालेला आहे। यामध्ये आपण आता 2 चमचे तूप घालूयात। लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे। येथे आपला रवा भाजून झालेला आहे। तुम्ही बघू शकता रव्याचा कलर खूप छान असा झालेला आहे। गॅस आपण आता बंद करूयात आणि रवा आपण आता दुधामध्ये टाकूयात। तुम्ही बघू शकता येथे आपले दूध 300 ग्रॅमच झालेलं आहे। यामध्ये आपण आता हा पूर्ण रवा टाकूयात आणि यावरती आपण आता वरतून 10 मिनिट झाकण ठेवूयात। तोपर्यंत आपला रवा खूप छान असा वरती फुलून येतो। तुम्ही बघू शकता आपला रवा खूप छान असा फुललेला आहे। आपण आता एक प्लेट घेऊयात। प्लेटला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात। यावरती आपण आपला तर हे रव्याचं पीठ घालून याचं आपल्याला बर्फीच्या आकाराचं आपल्याला हे चौकोनी आकारामध्ये बनवणार आहेत। तुम्हाला हवं तर तुम्ही गोल आकाराचं हे बनवू शकता। व्यवस्थित आपण हे सेट करून घेऊयात। येथे मी चौकोनी आकाराला देऊन घेतलेलं आहे। यावरती आपण आता थोडं ड्रायफ्रूट घालूयात। ड्रायफ्रूटमध्ये मी येथे पिस्ता घेतलेला आहे आणि थोडे यावरती मी बदाम घालणार आहे। बदाम आणि ड्रायफ्रूट आपण हे व्यवस्थित असं प्रेस करून घेऊयात। सुरीच्या सहाय्याने याला आपण आता चौकोनी आकार असं देऊन घेऊयात। चौकोनी आकाराने बर्फी तयार करणार आहेत। तशी आपण ही कट करून घेऊयात। अशा प्रकारे आपण ही सर्व बर्फी कट करून घेणार आहोत। बर्फी सेट होण्यासाठी आपण आता हे 10 मिनिट अशीच ठेवणार आहोत। 10 मिनिट आपण ठेवून देऊया। तसेच येथे आपले 10 मिनिट झालेले आहेत। तुम्ही बघू शकता बर्फी पण आपली खूप छान अशी सेट झालेली आहेत। तर कशी वाटली मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा। आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। अशाच प्रकारे आपण अजून दुसरी काढून बघूयात। तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली बर्फी झालेली आहेत।